सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील सायगाव धामनेरचे माजी सैनिक निलेश गोगावले हे 29 फेब्रुवारीला सैन्यातून रिटायर झाले. त्यांनी रिटायर होताना एक अनोखा संकल्प केला. त्यांनी बेंगलोर ते त्यांची जन्मभूमी धामनेर सायगाव इथपर्यंत सायकलने 4 ते 5 दिवस प्रवास करत शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्याला अनोखा संदेश देत सैन्यातून सेवानिवृत्त झाले. माजी सैनिक निलेश गोगावले हे सैन्यातून सेवानिवृत्त झालेच, पण आपल्या गावाची सेवा ही झालीच पाहिजे असा दृढ निश्चय मनाशी जोपासला. माजी सैनिक निलेश गोगावले यांची गावासाठी असलेली तळमळ पाहता त्यांनी आपलं गाव सुजलम सुफलम कसे होईल याकडे लक्ष दिले आहे. जगभरात वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता गोरगरीब कष्टकरी लोकांवर आलेली उपासमारीची वेळ आली आहे हे लहान मुलांच्या लक्षात आले असता सायगाव धामनेर येथील माजी सैनिक निलेश गोगावले यांच्या 2 मुलांनी वडिलांच्या पावणावर पाऊल ठेवत वडिलांनी खाऊसाठी दिलेले पैसे साठवून दोघांचे मिळून 4 ते 5 हजार रुपये साठलेल्या पैशातून अभिनव आणि अरुज गोगावले यांनी सायगाव धामनेर येथील पारधी समाजातील 5 कुटुंबांना किराणा मालाचे किट त्याचबरोबर खाऊ केले वाटप. या अगोदर कोरोना योद्ध्यांना सलामी देण्यासाठी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून माजी सैनिक निलेश गोगावले यांनी शिवतीर्थ सातारा ते धामनेर सायगाव असा 24 किलोमीटरचा दौड करत आणि त्यांचा मुलगा अभिनव याने सायकलवरून दौड पूर्ण केले. त्यांचे गावामध्ये आगमन होताच उत्साहात पिता पुत्रांचे स्वागत करण्यात आले होते. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या माजी सैनिक निलेश गोगावले यांच्या 2 मुलांचे धामनेर सायगावसह सर्व स्तरावर कौतुक होत आहे.